गेले 2 गणेशोत्सव पुणेकरांनी कोरोनाच्या सावटाखाली साजरे केले. पण पुणेकरांनी अशा प्रकारच्या संकटांचा सामना करत यापूर्वीही गणेशोत्सव साजरा केलाय. ही गोष्ट आहे 1890च्या सुमारासची. प्लेगमुळे मृत्यूचं प्रमाण वाढलं होतं. प्रेत घराबाहेर झाडावर सोडून दिली जात होती. ज्या घरात रोगी आढळले त्या लोकांना सेपरेशन कॅम्पमध्ये पाठवलं जाईल. 1 लाखांची लोकसंख्या असलेल्या पुण्यात त्या काळी दररोज 70 ते 80 माणसं मरू लागली. मध्यवस्तीत घरांना कुलप लागली होती आणि वस्त्या ओसाड पडू लागल्या. त्याच वर्षी दुष्काळातही संकट. मग जुलै ऑगस्ट मध्ये पटकीची साथ. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर ऑगस्ट मध्ये पुण्यात गणेशोत्सव सुरू झाला. बोटावर मोजण्या एवढेच गणपती बसले. पण पुणेकरांनी उत्सवामध्ये खंड पडू दिला नाही. नमस्कार, मी विनायक होगाडे. सकाळच्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवर एका नव्या विषयासह मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पुण्याने संकटांवर मात करत गणेशोत्सव कसा साजरा केला हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. 1899 मध्ये प्लेगची स्थिती आणखीनच गंभीर झाली होती. मृत्यूचा आकडा वाढला होता. ऑगस्ट महिन्यात तब्बल 5000 रुग्ण दगावले. प्लेगवर उपाय सापडेना. भीतीपोटी लोक गाव सोडून बाहेर जाऊन राहू लागले. आळ्या ओस पडल्या. शहर रिकाम झालं. 11 सप्टेंबरला दगडूशेठ हलवाई यांचंही प्लेगनं निधन झालं. पुणेकरांसाठी हा मोठा धक्का होता. 1899 मध्ये उत्सव होणार नाही असं वाकीत वर्तवलं गेलं. परंतु तसं न होता तब्बल 70 गणपती बसले. अनंत चतुर्दशीची मिरवणूक तब्बल 70 तास चालली. 1900 साली प्लेगच्या जोडीला दुष्काळी होता. पण पुणेकर हरले नाहीत. 90 गणपतींची स्थापना झाली. मेळे मात्र झाले नव्हते. तब्बल 12 वर्षांनी प्लेग, दुष्काळ यांचं सावट गणेशोत्सवावरून दूर झालं. साहजिकच 1909 मध्ये मिरवणूक उत्साहात आणि जंगी निघाली. बंद पडलेली लेझिम प्रथा ही पुन्हा सुरू झाली. गणेशोत्सवात देशभक्ती आणि जनजागृती होऊ लागतात ब्रिटिश सरकारनं उत्सवावर निरनिराळे निर्बंध घालायला सुरुवात केली. 1916 साली या निर्बंधांबरोबरच प्लेग आणि पाऊस यांचाही मोठा उपद्रव उत्सवात झाला. 1917 हे गणेशोत्सवातलं 25वं वर्ष. पण त्यावेळीही पावसाचा फटका बसलेला. 1918 मध्ये इन्फ्लुएन्झा आणि प्लेग या रोगांचा प्रादुर्भाव झाला होता. महिन्याला 5000 बळी जात होते. त्यात पहिल्या महायुद्धाचं सावटही होतं. पण या सर्व विघ्नांवर सार्वजनिक गणेशोत्सवाने मात केली. सध्याच्या कोरोना संसर्गाच्या काळात आपण या सगळ्यातून नक्कीच प्रेरणा घेऊ शकतो. सरकारी नियमावलीचं पालन करून आपण आपल्या बाप्पाचं स्वागत करू शकतो. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका.